नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत। मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे बरेच प्रेक्षक विचारत असतात की आम्ही बांधकाम सुरू केलेलं आहे आणि आता आपण त्याच्यावरती स्लॅब टाकू का किंवा भिंती बांधलेल्या आहेत आणि पहिल्यांदा पत्रे घालत होतो किंवा पत्रे घालायचा विचार होता, नंतर आम्ही ठरवलं की आपण स्लॅब टाकूया। तर अशा पद्धतीने बांधकाम केलेलं आहे। तर स्लॅब टाकू शकतो का किंवा जुनं बांधकाम आहे त्याच्यावरती स्लॅब टाकू शकतो का, अशा पद्धतीनं अनेक प्रश्न कमेंट बॉक्सच्याद्वारे किंवा डायरेक्ट फोन करूनसुद्धा काही सबस्क्रायबर विचारत होते। तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार करतो आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। मित्रांनो, आपण लाखो रुपये खर्च करून घर बांधत असतो आणि आयुष्यामध्ये एकदाच आपण घर बांधत असतो, त्यामुळं प्लॅनिंग करूनच तुम्ही घर बांधा। जे काय तुम्हाला स्क्वेअर फीटचं बांधकाम करायचं आहे, जे काय तुमचं बजेट असेल त्या बजेटनुसारच तुम्हाला बांधकाम करावायचं आहे। तर माझा एकमेव सल्ला असा राहील की तुम्ही प्रोफेशनल जे आर्किटेक्ट किंवा इंजिनियर असतील तर त्यांची मदत घ्या, म्हणजे त्यांच्याकडून प्रथम प्लॅनिंग करून घ्या। आपल्याला जोपर्यंत पसंत पडत नाही तोपर्यंत प्लॅनिंग तुम्ही परत करून घ्या आणि त्याची काही फी जास्त नसते मित्रांनो। मात्र आपला जो खर्च नंतर जो वेस्टेज किंवा वाया जाण्याची शक्यता असते किंवा मनासारखं घर होत नाही त्यामुळं, तर त्यासाठी तुम्ही प्लॅनिंगशिवाय जर घर बांधत असाल तर शक्यतो ते टाळा आणि जे प्रोफेशनल लोकॅलिटीमध्ये असतील किंवा ओळखीचे कोण असतील किंवा आमच्यासारखे काही ऑनलाईन सेवा देणारे असतील त्यांच्याकडून तुम्ही मदत घ्या आणि घराचं प्लॅनिंग करून घ्या। आणि त्यानंतर मग तुम्हाला जे काही मटेरियल वापरायचं असेल किंवा RCC करायचं आहे, लोड बेरिंग करायचं आहे किंवा कौलारू छप्पर करायचं आहे, आपलं बजेट त्यांना सांगा आणि त्या बजेटनुसार तुम्हाला ते प्लॅनिंग करून देतील किंवा तुम्हाला कोणतं मटेरियल वापरावं। बरेच जण चिरे बांधकाम करणार आहोत असे सांगतात आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा समज असतो की चिरे बांधकाम हे स्वस्तात होत असतं किंवा कमी खर्चात करू शकतो, असा बऱ्याच जणांचा गैरसमज आहे। पण ज्या ठिकाणी चिरा लोकल अवेलेबल आहे त्या ठिकाणी आपण कमीत कमी किमतीमध्ये किंवा रिजनेबल रेटमध्ये किंवा कमी कॉस्टमध्ये आपण बांधकाम करू शकतो। पण ज्या ठिकाणी चिरा हा लांबून नेला जातो किंवा ट्रान्सपोर्टेशन खर्च वाढतो त्या ठिकाणी चिऱ्याची किंमत वाढत असते आणि म्हणून तुम्ही चिऱ्याचं बांधकाम जर करत असाल तर आपल्याला कितीला चिरा पडणार आहे तर त्यानुसार त्याची किंमत वाढत असते, तो विचार करा। त्याचबरोबर चिऱ्यामध्ये अनेक प्रकारची बांधकामं आहेत की जसे ग्रुप पॉइंटिंग असेल किंवा मोल्डिंग असेल, त्याला खर्च जास्त असतो किंवा पॉलिशिंग करायचं असेल तर त्याचा विचार व्हावा आणि तुम्ही प्लॅनिंग करूनच घर बांधा असं माझं सजेशन असेल। आणि प्लॅनिंग जर तुम्हाला करून हवा असेल 2D किंवा 3D तर आमच्याशी तुम्ही वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता। तर मित्रांनो, प्लॅनिंग करून त्यानंतर 3D पण करा। बिल्डिंग झाल्यानंतर कशी दिसणार आहे हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे। तुम्हाला समजलं पाहिजे की बऱ्याच वेळेला प्लॅनिंग करतो, बांधकाम सुरू होतं, बराचसा 50-60% खर्च आपण करतो आहे, मात्र तोपर्यंत घर कसं होणार आहे हेच बऱ्याच जणांना माहिती नसतं। तर त्यासाठी तुम्ही 2D किंवा 3D सगळं पूर्ण काढून सर्वांना, मित्रांना, घरातल्यांना पसंतीच्या झाल्यानंतरच मग बांधकाम करायला सुरुवात करा। आणि बांधकाम करत असतानासुद्धा प्रोफेशनल कॉन्ट्रॅक्टर असेल त्याचा सल्ला घ्या किंवा त्यांच्याकडून तुम्ही मदत घेऊन त्यांना कामं द्या किंवा स्वतः करणार असाल तरी तुम्ही करू शकता। मात्र सुपरविजन करण्यासाठी लोकल इंजिनियर असेल, आर्किटेक्ट असेल त्याची मदत घ्या। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद।